अ, आज आपण एक नवीन थीम इन्स्टॉलेशन करून त्यामध्ये एक नवीन टेम्पलेट ॲड करून बघणार आहोत. बेसिकली हे माझं एक डोमेन नेम आहे trending news india.co.in. त्यामध्ये बाय डिफॉल्ट 2023 नावाची थीम ॲड केलेली आहे. मला एक नवीन थीम ॲड करायची आहे जी की पॉप्युलर आहे आणि ते पण तुम्ही यूज करू शकता ॲज अ बिगनर म्हणून. मला काय करायचे आहे, मला एक नवीन थीम ॲड करायची आहे वेबसाईटमध्ये. मला नेव्हे ही जी थीम आहे ही ऍड करायची आहे वेबसाईटमध्ये. बघा, जर आता तुम्ही बघाल तर तुम्हाला जो लुक अँड फील आहे थोडा अलग दिसतो. आणि जसं मी याला इन्स्टॉलेशन करेल आणि ऍक्टिव्हेट करणार तर जो हा लुक अँड फील हा चेंज होऊन जाईल. जो बाय डिफॉल्ट ह्या थीमचा जो लुक अँड फील आहे तो ह्या ठिकाणी येणार आहे. एकदा ऍक्टिव्हेट झालं की तुम्हाला शो करून दाखवेन की कशा पद्धतीने नवीन थीमच्या डिझाईन आलेला आहे. बघा, नवीन थीमचा डिझाईन आणि प्रिव्हियस थीमचा डिझाईन टोटली चेंज. ओके. त्यानंतर काय करणार आहोत, ही जी थीम आहे नेवे, हे हे आपल्याला त्यांच्या टेम्पलेट यूज करायसाठी एक प्लगइन देतोय. ते आपण यूज करू शकतो. त्यासाठी बेसिकली आपल्याला काय करावं लागेल, त्यांचा जो प्लगइन आहे तो इन्स्टॉल करावा लागेल आपल्या वर्डप्रेसच्या वेबसाईटमध्ये. आणि एकदा तो प्लगइन इन्स्टॉल झाला आणि ॲक्टिवेट झाला की आपण त्याला इझिली यूज करू शकतो आपल्या वेबसाईटमध्ये. आणि बेसिकली जर आपण फ्री यूज करत आहोत, थीम मध्ये दोन टाईपचे प्लॅन असतात, एक फ्री आणि एक प्रीमियम. दॅट मीन्स प्रो. तर फ्री आपण यूज करू शकतो. जर आपल्याजवळ प्रीमियमची लायसन्स की असेल तर आपण ते प्रीमियम फीचर पण यूज करू शकतो. मला काय करायचे आहे, या ठिकाणी एक ई कॉमर्स वेबसाईट बनवायची आहे, ई शॉप. तर आपल्याकडे खूप सारे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. आपण ते ऑप्शन यूज करू शकतो. आणि बेसिकली मला काय करायचे आहे, ऑलरेडी मी गुटनबर्ग यूज करतो, तर गुटनबर्ग मध्येच मला बघायचे. तुम्ही एलिमेंटर पण यूज करू शकता. एलिमेंटर गुटनबर्ग हे एक पेज बिल्डर आहे. तुम्हाला तुमच्या तुम्हाला जी इझी वाटते ती तुम्ही यूज करू शकता. आता ही प्रो थीम आपण यूज करू शकत नाही. आपल्याला फ्रीज बघावं लागेल. फ्रीमध्ये फक्त आपल्याजवळ दोन ऑप्शन आहेत, सेकंड आणि सिक्स. आपण काय करू, सेकंड ऑप्शन यूज करू. ह्या टेम्पलेटला सिलेक्ट केल्यानंतर तो आपल्याला जो कलर डिझाईन आहे तो विचारेल. तुम्हाला तुमच्या पद्धतीच्या डिझाईन ह्या ठिकाणी ऍड करू शकता. हे तुम्ही नंतर एकदा इम्पोर्ट झाल्यानंतर सुद्धा तुम्ही हे चेंज करू शकता. त्यानंतर हे आपल्याला फॉन्ट ऑप्शन देत आहे. तुम्ही कोणता फॉन्ट यूज करू शकता. तुम्ही तुमच्या हा जो ऑप्शन आहे कस्टमाइज मध्ये अवेलेबल राहील एकदा हे इम्पोर्ट झाल्यानंतर. सध्या माझ्याकडे लोगो हा नाही आहे, तर मी सध्या याला स्किप करतोय. तुम्ही तुमच्या पद्धतीने ऍड करू शकता. जसं की मला बिझनेस नेम ट्रेंडिंग न्यूज इंडिया हा मी टाकू शकतो या ठिकाणी. किंवा तुमच्याकडे लोगो असेल तुम्ही लोगो पण टाकू शकता. ओके. आणि लोगो एकदा टाकले की तो ह्या ठिकाणी अपडेट होईल. ठीक आहे. आता मी काय करणार आहे, बघा माझ्याजवळ चार ऑप्शन देतात ॲडव्हान्समध्ये: कंटेंट, कस्टमायझर, विजेट आणि परफॉर्मन्स फीचर. हे मला चार गोष्टी इम्पोर्ट हवे आहेत. आणि दोन प्लगइन इन्स्टॉल होणार आहेत, वूकॉमर्स आणि वॉटर ब्लॉक. हे दोन्ही आपण इन्स्टॉल करणार आहोत, इम्पोर्ट करणार आहोत. इम्पोर्ट करताना ॲटलिस्ट 1 ते 2 मिनिट ही प्रोसेस चालणार आहे. आणि एकदा ही प्रोसेस कंप्लीट झाली की तुम्ही तुमच्या वेबसाईटमध्ये तुम्ही तुमच्या लुक अँड फील चेक करू शकता. हे हार्डली टेक लाईक 1 to 2 मिनिट्स. ओके. 1 ते 2 मिनिटामध्ये हे सर्व प्रोसेस कंप्लीट होऊन जाईल. तुम्हाला जर वर्डप्रेसचे थीम्स बघायचे असेल तुम्ही काय करू शकता, वर्डप्रेसमध्ये गेल्यानंतर थीम्स म्हणून ॲड करा, wordpress.org/themes. ह्या ठिकाणी जे पॉप्युलर थीम्स आहेत हे पॉप्युलर थीम्स अवेलेबल आहेत. तुम्हाला मोर पॉप्युलर थीम हवे असतील तुम्ही बघू शकता. ओके. आणि जर तुम्हाला लेटेस्ट मध्ये हवे असेल तर लेटेस्ट मध्ये पण तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता. लेटेस्ट मध्ये पण खूप सारे थीम्स अवेलेबल आहेत. तुम्हाला फिल्टर पण यूज करू शकता. फिल्टर मध्ये बेसिकली मला काय करायचं, एक एज्युकेशन पर्पज एक वेबसाईट बनवायची आहे, मी ते सिलेक्ट करू शकतो. आता तुम्हाला जे इथे शो होत आहे ते एज्युकेशन पर्पज थीम्स आहे. ह्यामध्ये जे आता जे वरती दिलेलं होतं कॉन्टॅक्टर, बेसिकली हे आपण यूज करू शकतो आपल्या
एज्युकेशनसाठी, एज्युकेशन वेबसाईटसाठी. पण बेसिकली जसा प्री स्कूल, देन LMS एज्युकेशन कोर्स, ॲस्टर ई बुक, हे जे दिलेलं आहे बेसिकली हे एज्युकेशनसाठी दिलेलं आहे. तर तुम्ही ते बघू शकता. आपलं इम्पोर्ट झालेलं आहे, आपण आपल्या वेबसाईट बघू शकतो. बेसिकली अगोदर असं दिसत होतं, एकदा इम्पोर्ट झाली की तुम्हाला तो लुक अँड फील टोटली चेंज होऊन तशा पद्धतीनेच दिसेल बघा. ही थीम तुम्हाला दिसत आहे. आणि बेसिकली वूकॉमर्स इन्स्टॉलेशन झालं असल्या कारणामुळे तुम्हाला वूकॉमर्सची फंक्शनॅलिटी दिसते, जस्ट लाईक फ्लिपकार्ट अँड अमेझॉन. तेवढ्या एजमध्ये नाही आहे, पण मोस्टली फीचर सेम आहे. जसं तुम्हाला शॉपिफाय माहित आहे, शॉपिफाय सारखेच फीचर ह्या ठिकाणी पण अवेलेबल आहे. आणि हे कसं आहे, मी सर्व्हर घेतलेला आहे, सी पॅनल घेतलेला आहे. तो तुम्ही सी पॅनल घेऊन तुमचे वर्डप्रेस होस्ट करू शकता. ओके. तर अशा पद्धतीने ऍड टू कार्ट केलं की ऍड टू कार्ट मध्ये हा जो आयकॉन आहे ह्या आयकॉन मध्ये जाईल आणि ह्या आयकॉन मध्ये आपल्याला दिसेल. आणि चेकआउट साठी ऑप्शनला आपल्याला सध्यासाठी पेमेंट मेथड अवेलेबल नाही, पण तुम्ही काय करू शकता, पेमेंट मेथड चेक करू शकता. पेमेंट मेथड चेक करण्यासाठी, पेमेंट मेथड ऍड करण्यासाठी तुम्ही काय करू शकता, वूकॉमर्स मध्ये जाऊ शकता. वूकॉमर्स बेसिकली गेल्यानंतर तुम्हाला करायचं काय, सेटिंग्स मध्ये जायचं आहे. सेटिंग्स मध्ये गेल्यानंतर त्यामध्ये पेमेंट्स म्हणून दिलेलं असेल. मला सध्यासाठी एक प्रोसेस चालू करायची आहे, कॅश ऑन डिलिव्हरी. ओके. ह्यामध्ये जो फिनिश सेटअप्स आहे त्यामध्ये क्लिक करायचं. जर ॲडिशनल काही सेटअप्स काही गरज असल्यास ते तुम्ही करू शकता. सेव्ह चेंजेस करतो. सेव्ह चेंजेस केल्यानंतर मी मला बघायचे आहे, ही परत प्रोसेस बघायची आहे. बघा ह्या ठिकाणी कॅश ऑन डिलिव्हरीचं ऑप्शन आलेलं आहे. जर तुम्ही रॅन्डम डेटा ऍड केले, ते तुमचं ऑर्डर प्लेस होऊन जाईल. जर काही इश्यू नसल्यास. बेसिकली झिप कोड मागत आहे. आपण काय करू, एक रॅन्डम घेतलेला आहे ह्यामध्ये. तुम्ही सिलेक्ट करू शकता तुमचा झिप कोड आणि पेस्ट करू शकता. जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही डायरेक्टली ऍड करू शकता. मला माहित नाही, मी रॅन्डम इन्फॉर्मेशन टाकत असल्या कारणामुळे मला हे बघावं लागत आहे. पण एकदा तुम्ही हे सर्व इन्फॉर्मेशन फिल केले की तुम्ही हा ऑर्डर प्लेस करू शकता. ऑर्डर प्लेस झालेला आहे आणि ऑर्डर प्लेस झाल्यानंतर तुमचा जो ऑर्डर आहे ह्या ठिकाणी तुम्हाला दिसेल बघा. पुढचं प्रोसेस म्हणजे ह्या व्यक्तीचा पेमेंट तुम्हाला आला. बेसिकली सीओडी आहे, तर तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरी एकदा प्रोडक्ट त्यांना मिळाल्यानंतर, कस्टमरला मिळाल्यानंतर तुम्हाला पैसे पे करेल. ते प्रोसेस तुम्ही यूज करू शकता एनी थर्ड पार्टी प्लॅटफॉर्म फॉर डिलिव्हरिंग. ओके. पण हे प्रोसेस तुम्हाला कसं आहे की एकदा तुम्हाला ऑर्डर आले की ऑर्डर फुलफिलमेंट करण्यासाठी आणि मग ते तुम्ही पुढे ते पाठवू शकता. आणि जर तुम्हाला जो डॉलरचा साईन आहे त्यामध्ये तुम्हाला चेंज करायचे असेल, ह्या ठिकाणी बघा, बेसिकली तुम्हाला चेंज करायचे ह्या ठिकाणी करन्सी ऑप्शन मध्ये इंडियन रुपीज केले की ते इंडियन रुपीज मध्ये येऊन जाईल. तुम्हाला फक्त सेव्ह करायचे. हे बेसिक प्रोसेस आहे. तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी त्यामध्ये कराव्या लागेल, अदरवाईज ते दिसणार नाही. तर आता तुम्ही जर शॉपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तो रुपीजमध्ये दिसेल. तर ही सर्व प्रोसेस आहे वेबसाईट डेव्हलपमेंट करायची. तुम्हाला खूप सारा हेडिंग तुम्हाला चेंज करावा लागू शकतो, डिझाईन. जर तुम्ही क्लायंटची वेबसाईट बनवत असाल तर क्लायंटच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्हाला सर्व प्रोसेस करावं लागेल. आणि नंतर तुम्हाला एकदा वेबसाईट प्रॉपर झाली की तुम्हाला तुमच्या वेबसाईटमध्ये सिक्युरिटी पण ऍड करायची आहे, जेणेकरून तुमच्या वेबसाईटवर जर तुम्ही हॅकिंग करायचा प्रयत्न करत असेल तर तो प्रोटेक्ट केला पाहिजे. ओके. थँक्यू.